So student, in last lecture we solved some numericals based on the topic, some basic concepts of chemistry. Now let us continue with some new examples. So the most of the problems, they are based on mole concept, then determination of empirical formula and stoichiometric calculation. Now let us solve the next problem. This is from board book, problem number O. What is the volume of carbon dioxide? What is the volume of carbon dioxide occupying 5 moles of CO2 and second 0.5 moles of CO2 at STP? So the numerical or problem is based on calculation of volume of carbon dioxide. What is the volume of carbon dioxide at STP? A, 5 mole of carbon dioxide and 0.5 mole of carbon dioxide. We have an important relation. 1 mole of any gas at STP, it occupies 22.4 liter of volume. 1 mole of any gas, 1 molecular weight of any gas at STP, it occupies 22.4 liter of volume. So therefore, for A, 5 mole of carbon dioxide at STP, it will occupy how much? Therefore, the answer will be 22.4 into 5. This will be the total volume of gas. The total volume of gas occupied, it will be 112 liters. The volume occupied by 5 mole, it will be 112 liters. Next, for 0.5 mole, again 1 mole of carbon dioxide at STP or any gas at STP, it occupies 22.4 liter of volume. Therefore, 0.5 mole of carbon dioxide, it will occupy how much? Then answer comes to be 0.5 into 22.4, it will be 11.2 liter. So the volume occupied by carbon dioxide at STP, 5 mole of gas is 11.112.0 and 0.5 mole is 11.2 liters. This is a problem number O from board book. Now let us go to the next problem. Calculate number of atoms of hydrogen. Calculate number of atoms of hydrogen. Calculate number of atoms of hydrogen. Calculate number of atoms of hydrogen present in five point six gram of urea. Molecular formula NH2CO, taken twice CO. Also calculate number of atoms of nitrogen, carbon and oxygen. From this, or this is a problem we have to solve. So calculate number of atoms of hydrogen present in 5.6 gram of urea. Also calculate number of atoms of nitrogen, carbon and oxygen. For this, the weight of urea is given. From that, calculate molecular weight of urea. So molecular weight of urea, it will be NH2 taken twice CO, means nitrogen 2 plus hydrogen weight 4 plus 1 carbon 1 oxygen. Nitrogen atomic weight is 14. 14 into 2, 1 into 4, 1 into 12 plus 1 into 16.
the answer, the molecular weight of urea, this will be 60. It will be, answer will be 60. So 60 is the molecular weight of urea. From this value, calculate number of moles of urea. Number of moles of urea, weight divided by molecular weight. 5.6 is the weight of urea divided by molecular weight 60, means this value is approximately 1/10, and this comes to be 0.093 mole. So we have number of moles of urea. From number of moles of urea, we can calculate number of molecules present in urea, and from that molecules we can calculate number of hydrogen atom, number of nitrogen, carbon and oxygen atom. So therefore, now this is number of moles. One mole of any compound, it is equal to one molecular weight, and number of molecules 0.022 into 10 raised to 23 molecules. Any compound, if you take one mole of any compound, it will contain this much molecules. Then one mole of urea, it will have 6.022 into 10 raised to 23 molecules. From this, now 0.093 mole of urea will have how much molecules? So we can calculate now the number of molecules of urea. It will be number of molecules of urea is equal to 0.093 into 6.022 into 10 raised to 23. When you solve this, the answer will be, or the number of molecules of urea, it will be number of molecules of urea, it will be 0.56 into 10 raised to 23. 0.56 into 10 raised to 23 molecules. So in this problem, initially we calculate molecular weight of urea, then we calculate, after molecular weight, we calculate number of moles of urea. Number of moles is equal to weight divided by molecular weight, 5.6 divided by 60, this will be 0.093. From this mole, now we calculated the number of molecules of urea. Number of moles into number of molecules. This gives the number of molecules of urea. Now we have equation, we have molecular weight, molecular formula of urea, CO. It means one mole of urea, it will have, calculate number of hydrogen atom, means 4 hydrogen atoms. One mole contain 4 moles of hydrogen atom, means 4 times. So one molecule of urea contain 4 atoms of hydrogen. One molecule of urea contain 2 into 2, 4 atoms of hydrogen. So one molecule, 4 hydrogen atoms. The number of molecules we have, 0.56 into 10 raised to 23 will have how much? So it will be 0.56 into 10 raised to 23 into 4. Atoms of hydrogen. Similarly, we can calculate number of nitrogen, carbon and oxygen molecule. One molecule of urea has one atom of nitrogen. Two atoms of nitrogen. 2 into n into 2, 2 atoms. Therefore,
नंबर ऑफ नाइट्रोजन एटम इज इक्वल टू 2 इंटू नंबर ऑफ मॉलिक्यूल्स 0.56 इंटू 10^23. दिस इज द नंबर ऑफ नाइट्रोजन एटम. सिमिलरली नंबर ऑफ कार्बन एटम्स इन वन मॉलिक्यूल, कार्बन एटम इज 1, टोटल 56 इंटू 10^23. नंबर ऑफ ऑक्सीजन एटम्स 1 इंटू नंबर ऑफ मॉलिक्यूल्स 56 इंटू 10^23. इन दिस वे वी कैन कैलकुलेट नंबर ऑफ नाइट्रोजन, कार्बन एंड ऑक्सीजन एटम. आपला प्रॉब्लेम काय होता, 5.6 ग्राम यूरिया मध्ये ज्याचा फॉर्म्युला आहे आपल्याला कॅल्क्युलेट करायचे होते नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम्स. मॉलिक्युलर वेट कॅल्क्युलेट केला आपण, मॉलिक्युलर वेट ऑफ युरिया किती आला, 60. 2 नायट्रोजन, 4 हायड्रोजन, ए 1 कार्बन अँड 1 ऑक्सिजन, त्याच्यावरून मॉलिक्युलर वेट, मॉलिक्युलर वेटवरून नंबर ऑफ मोल्स, युरियाचे नंबर ऑफ मोल्स एवढे आले. मग एवढे मोल्स म्हणजे याच्यामध्ये किती मॉलिक्युल्स आहेत ते कॅल्क्युलेट केले, तर त्या मॉलिक्युलची संख्या किती आली, हे एवढं आले, एवढे मॉलिक्युल्स प्रेझेंट आहेत 1 मोल युरियामध्ये. मग एका मॉलिक्युलमध्ये 4 हायड्रोजनचे ॲटम्स आहेत, तर एवढ्या मॉलिक्युल्समध्ये किती, मग याला 4 मल्टिप्लाय केलं, मल्टिप्लाइड बाय 4, ह्याला आपण काय केलं, 4 मल्टिप्लाय केलं, 0.6 इंटू हे आन्सर. एका मॉलिक्युलमध्ये 2 नायट्रोजनचे ॲटम्स आहेत, तर सगळ्या मॉलिक्युल्समध्ये किती असेल, एवढ्या मॉलिक्युल्समध्ये किती, 2 मल्टिप्लाय. एका मॉलिक्युलमध्ये 1 कार्बन ॲटम, 1 मल्टिप्लाय. ऑक्सिजन 1 आहे, ऑक्सिजन 1. इन दिस वे वी कॅन कॅल्क्युलेट नंबर ऑफ हायड्रोजन, ऑक्सिजन, कार्बन, नायट्रोजन ॲटम प्रेझेंट इन अ युरिया. द नंबर ऑफ ॲटम्स, नंबर ऑफ मॉलिक्युल्स ज्यावेळेस आपल्याला कॅल्क्युलेट करायचे असतात, नंबर ऑफ ॲटम्स कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला नंबर ऑफ मॉलिक्युल्स माहीत पाहिजे. मग एका मॉलिक्युल्समध्ये इतके, तर आपल्याकडे जे टोटल मॉलिक्युल्स आलेत त्याच्यामध्ये किती, हे अशा प्रकारे आपण कॅल्क्युलेट करतो. आता त्याच्यानंतर ओ झाला, क्यू नंबरचा प्रॉब्लेम झाला. आता आपण नेक्स्ट घेऊ, कॅल्क्युलेट नंबर ऑफ ॲटम्स इन ईच ऑफ द फॉलोइंग. नंबर ऑफ ॲटम्स इन ईच ऑफ फॉलोइंग, त्याच्यामध्ये 1 दिला आहे 0.4 मोल ऑफ नायट्रोजन, आणि बी दिलेला आहे, हे के नंबरचा प्रॉब्लेम आहे, बी दिलेला आहे 1.6 ग्राम ऑफ सल्फर, वेट दिलेला आहे ॲटॉमिक वेट नायट्रोजन 14, सल्फरचा दिलेला आहे 32. आता एक जनरल आहे, ॲक्च्युअल कॅल्क्युलेशन घेऊन आपण कॅल्क्युलेट करू, सेम आहे. कॅल्क्युलेट नंबर ऑफ ॲटम्स इन ईच ऑफ द फॉलोइंग. 0.4 मोल ऑफ नायट्रोजन, 0.4 मोल ऑफ नायट्रोजनमध्ये किती ॲटम्स आहेत हे आपल्याला काय करायचं आहे, कॅल्क्युलेट करायचं. 0.4 मोल ऑफ नायट्रोजन, नायट्रोजन 1 मोल ऑफ नायट्रोजन ॲटम्स म्हणजे 6.022 इंटू 10^23 ॲटम्स ऑफ नायट्रोजन. 1 मोल नायट्रोजनचे ॲटम्स म्हणजे अवॅगॅड्रो नंबरचे ॲटम. तर आता आपल्याला 0.4 मोल नायट्रोजन ॲटम्स म्हणजे किती हे कसं कॅल्क्युलेट करणार, 0.4 इंटू 6.022 इंटू 10^23, मल्टिप्लिकेशन 8, 8, 0, 24, 3 आणि 1, 4 सोडून द्यायचं, म्हणजे आन्सर येतं 2.4 इंटू 10^23 नायट्रोजन ॲटम्स. सेकंड दिलेलं आहे आपल्याला 1.6 ग्राम ऑफ सल्फर, बी हे झाला ए, आता बी आहे. 1.6 ग्राम ऑफ सल्फरसाठी नंबर ऑफ मोल्स काढावं लागतील, नंबर ऑफ मोल्स ऑफ सल्फर, वेट ऑफ सल्फर 1.6 डिवायडेड बाय मॉलिक्युलर वेट. 1.6 त्याचं वेट आहे, मॉलिक्युलर वेट किती आहे त्याचा, 32 आहे. किती येतं आन्सर, 16 × 10^-1 डिवायडेड बाय 32 म्हणजे 1/2 म्हणजे किती आहे आपल्याकडे, 0.5. ते हे नंबर ऑफ मोल्स येतात आपल्याकडे, हे आन्सर येतं 0.05.
एवढे मोल्स आले, एक मोल ऑफ सल्फर ॲटम्स, एक मोल सल्फर ॲटम्स 6.022 × 10⁻²³ ॲटम्स. एक मोल सल्फरमध्ये किती ॲटम्स प्रेझेंट आहेत, एवढे प्रेझेंट आहेत. मग 0.05 मोल्समध्ये किती, 0.05 मोल्समध्ये किती येतं, मग आन्सर येतं आपल्याला 0.05 × 6.022 × 10⁻²³. हे सॉल्व केला की तुम्हाला नंबर ऑफ ॲटम्स प्रेझेंट इन अ सल्फर हे आपल्याला काय करता येतं, फाइंड आउट करता येतं. तर आपल्याला मोल्स दिलेत, मोल्सवरून आपण मॉलिक्युल्स आणि मॉलिक्युल्सवरून नंतर ॲटम्स, त्याच्यानंतर ग्राम दिलेल्या वेट, वेटवरून नंबर ऑफ मोल्स काढायच्या आणि नंबर ऑफ मोल्स, एका मोलमध्ये एवढे ॲटम्स असतात तर एवढ्या मोलमध्ये किती ॲटम्स असतात, हा एक प्रॉब्लेम आहे, के नंबरचा प्रॉब्लेम आहे आपल्या बुकमधला, बोर्डच्या बुकमधला. एकच रिलेशन आहे मोल कन्सेप्टसाठी, वन मोल इज इक्वल टू अवोगॅड्रो नंबर ऑफ मॉलिक्युल्स म्हणजे 6×10⁻², वन मोल ॲटम म्हणजे तेवढेच मॉली ॲटम्स 6×10⁻², आणि वन मोल व्हॉल्यूम ॲट STP म्हणजे किती असतं, 22.4 लिटर ऑफ व्हॉल्यूम. आता आपण नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊ, केच्या नंतर यम नंबरचा. इन टू मोल्स ऑफ ॲसिटाल्डिहाइड, यम नंबरचा प्रॉब्लेम आहे, टू मोल ॲसिटाल्डिहाइड, टू मोल्स ऑफ ॲसिटाल्डिहाइड, हे ॲसिटाल्डिहाइडचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे. कॅल्क्युलेट नंबर ऑफ मोल्स, नंबर ऑफ मोल्स ऑफ कार्बन, दुसरा आहे नंबर ऑफ मोल्स ऑफ हायड्रोजन, नंबर ऑफ मोल्स ऑफ ऑक्सिजन, नंबर ऑफ मोल्स ऑफ कार्बन, नंबर ऑफ मोल्स ऑफ ऑक्सिजन, आणि डी आहे नंबर ऑफ मॉलिक्युल्स ऑफ ॲसिटाल्डिहाइड, नंबर ऑफ मॉलिक्युल्स ऑफ ॲसिटाल्डिहाइड. आपल्याकडे किती मोल दिलेला आहे, टू मोल्स ऑफ ॲसिटाल्डिहाइड, टू मोल ऑफ ॲसिटाल्डिहाइडमध्ये नंबर ऑफ मोल्स ऑफ कार्बन, नंबर ऑफ मोल्स ऑफ हायड्रोजन, नंबर ऑफ मोल ऑफ ऑक्सिजन आणि नंबर ऑफ मॉलिक्युल्स ऑफ ॲसिटाल्डिहाइड. आता आपल्याला नंबर ऑफ मोल्स ऑफ कार्बन कॅल्क्युलेट करायचं, त्याच्यासाठी तुम्हाला नंबर ऑफ मोल्स ऑफ ॲसिटाल्डिहाइड, वन मोल ॲसिटाल्डिहाइड आपल्याकडे CH3CHO किती आहे, वन मोल, वन मोल ॲसिटाल्डिहाइडमध्ये किती कार्बन आहेत, दोन मोल्स आहेत, टू मोल्स ऑफ कार्बन, टू मोल्स ऑफ कार्बन, एका फॉर्म्युल्यामध्ये दोन कार्बन आहे, एक मोल घेतल्या तर त्याच्यात किती डबल कार्बन ॲटम्स येतात म्हणजे टू मोल्स ऑफ कार्बन ॲटम. आपल्याकडे किती मोल दिलेला आहे ॲसिटाल्डिहाइड, टू मोल ऑफ ॲसिटाल्डिहाइड, मग याच्यामध्ये किती येतील, दिस विल बी 2×2 म्हणजे किती झालं, 4 मोल्स ऑफ कार्बन, किती कार्बन आले याच्यामध्ये, 4 मोल्स एका मॉलिक्युलमध्ये, एका मोल मॉलिक्युलमध्ये. परत हायड्रोजन किती आहे, 2 मोल्स ऑफ हायड्रोजन, मग आता नंबर ऑफ मोल्स ऑफ हायड्रोजन किती येतील, 2 मोलमध्ये सेम 4, म्हणजेच किती, 2×2 4 मोल्स ऑफ हायड्रोजन सेम आहे. एका मोल ऑफ ॲसिटाल्डिहाइडमध्ये ऑक्सिजन किती आहे, 1 मोल ऑफ ऑक्सिजन आहे, सॉरी याच्यामध्ये 3 आणि 4 आहेत, 4 हायड्रोजन, किती मोल येतात, 8 मोल ऑफ हायड्रोजन. आता आपल्याला कॅल्क्युलेट करायचं, ऑक्सिजन झाला, कार्बन झाला, हायड्रोजन झाला, आता ऑक्सिजन कॅल्क्युलेट येते, एका मॉलिक्युल एका मोलमध्ये 1 मोल ऑक्सिजन, दोनमध्ये किती येतील, मग नंबर ऑफ मोल इट विल बी 2×1 मोल ऑफ ऑक्सिजन, मग ऑक्सिजनचे किती, याचे 8 मोल, याचे 1 मोल, 8 हे झाला 4 मोल. आता कॅल्क्युलेट नंबर ऑफ मॉलिक्युल्स ऑफ ॲसिटाल्डिहाइड, आपल्याला माहीत आहे 1 मोल ॲसिटाल्डिहाइड CH3CHO याच्यात किती मॉलिक्युल्स असतात, अवोगॅड्रो नंबर 10⁻²³ मॉलिक्युल्स असतात. तर आपल्याकडे किती दिलेला आहे, 2 मोल ऑफ ॲसिटाल्डिहाइड, मग याच्याकडे किती मॉलिक्युल्स होतील,
it will be 2 into 6.022 into 10 raised to 23. My answer is 4408 into 10 raised to 23 molecules. आपल्याकडे किती मॉलिक्यूल्स येतील? एवढे मॉलिक्यूल. एका मोलमध्ये 2 मोल कार्बन ॲटम, एका मोलमध्ये 4 मोल हायड्रोजन ॲटम, एका मोलमध्ये 1 मोल ऑक्सिजन ॲटम. मग नंबर ऑफ मोल्स ऑफ कार्बन 2 मोलमध्ये, 2 मोलमध्ये एका मोलमध्ये 2 कार्बन ॲटम, 2 मोलमध्ये 4, एका मोलमध्ये 4 हायड्रोजन, याच्यामध्ये 8 आणि हे 1, आणि नंबर ऑफ मॉलिक्युल्स किती येतात? डबल होतात. हे एक प्रॉब्लेम आहे. कॅल्क्युलेट नंबर ऑफ मोल्स ऑफ कार्बन हायड्रोजन ऑक्सिजन, असाच एक प्रॉब्लेम आहे. नेक्स्ट आहे आता कॅल्क्युलेट नंबर ऑफ मोल्स ऑफ मॅग्नेशियम ऑक्साईड. नंबर ऑफ मोल्स ऑफ मॅग्नेशियम ऑक्साईड हा एन नंबरचा प्रॉब्लेम. मॅग्नेशियम ऑक्साईड इन ए घ्यायचा 80 ग्राम्स आणि बी 10 ग्राम्स ऑफ कंपाऊंड. त्याच्यामध्ये वेट दिलेला आहे मॅग्नेशियम 24, ऑक्सिजनचं वेट आहे 16. याच्यावरून पहिलं कॅल्क्युलेट करायचं मॉलिक्युलर वेट ऑफ MgO, मॉलिक्युलर वेट ऑफ MgO Mg 24, 16, आन्सर येतं आपलं मॉलिक्युलर वेट 40. आता 40 आहे आपल्याला एवढ्या ग्राममध्ये किती मोल्स आहेत MgO काढायचे. नंबर ऑफ मोल्स इज इक्वल टू वेट डिवायडेड बाय मॉलिक्युलर वेट. किती वेट आहे? 80 ग्राम्स. मॉलिक्युलर वेट किती आहे? 40. आन्सर येतं आपलं 1/2 म्हणजे 0.5 मोल्स, वेट डिवायडेड बाय मॉलिक्युलर वेट. दुसरा आहे वेट डिवायडेड बाय मॉलिक्युलर वेट 10/40, 1/4 0.25 मोल्स. मग जर मॉलिक्युल्स विचारले असते तर याला आपण ॲव्हॅगेड्रो नंबरनं मल्टिप्लाय केला असतो. नंबर ऑफ मॉलिक्युल्स, तर याला फक्त ॲव्हॅगेड्रो नंबरनं मल्टिप्लाय केलं की नंबर ऑफ मॉलिक्युल्स ऑफ MgO इन 80 ग्राम, नंबर ऑफ मॉलिक्युल्स ऑफ MgO इन 10 ग्राम असतं. कारण 1 मोलमध्ये ॲव्हॅगेड्रो नंबर, 0.5 किती? ह्याचा हाफ, याचा 1/4 आपलं आन्सर आलं असतं. तर इन दिस वे वी कम्प्लीटेड ऑलमोस्ट ऑल प्रॉब्लेम्स विच आर बेस्ड ऑन द मोल कन्सेप्ट. नाव लेट अस स्टार्ट सम स्टायकोमेट्रिक प्रॉब्लेम्स. स्टायकोमेट्रिक प्रॉब्लेम्स म्हणजे काय असतात? द प्रॉब्लेम्स बेस्ड ऑन मासेस ऑफ रिॲक्टंट अँड मासेस ऑफ प्रॉडक्ट. कॅल्क्युलेशन, ज्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन्स बेस्ड असतात रिलेटेड विथ मासेस ऑफ रिॲक्टंट अँड मासेस ऑफ प्रॉडक्ट, त्याला आपण स्टायकोमेट्रिक कॅल्क्युलेशन्स म्हणायचं. पहिला प्रॉब्लेम आहे जे नंबरचा, 24 ग्राम ऑफ कार्बन इट रिॲक्ट विथ सम ऑक्सिजन, इज रिॲक्टेड विथ सम ऑक्सिजन टू मेक 88 ग्राम्स ऑफ कार्बन डायऑक्साइड, 88 ग्राम्स ऑफ कार्बन डायऑक्साइड. फाइंड हाउ मच ऑक्सिजन मस्ट हॅव बीन यूज्ड. फाइंड हाऊ मच ऑक्सिजन यूज्ड इन दिस रिॲक्शन. पहिलं सुरुवातीला बिगिनिंगला आपण रिॲक्शन लिहायचे. आपल्या रिॲक्शनमध्ये काय केलं आहे? 24 ग्राम कार्बन ऑक्सिजनसोबत बर्न केला आणि किती कार्बन डायऑक्साईड तयार झालेला आहे? 88 तयार झाला. तर आपल्याला ऑक्सिजनची क्वांटिटी कॅल्क्युलेट कराय. रिॲक्शन आहे कार्बन सॉलिड ऑक्सिजन गॅस, फॉर्मेशन ऑफ कार्बन डायऑक्साईड गॅस फ्रॉम दिस रिॲक्शन. हे बेसिक रिॲक्शन. कार्बनचा ॲटॉमिक वेट किती आहे? 12 ग्राम. 12 ग्रामसाठी ऑक्सिजन किती लागतो? याचा ॲटॉमिक वेट किती आहे? 16. 16 इंटू 2 म्हणजे किती होतं? 32 ग्राम. काय तयार झाला? 44 ग्राम्स ऑफ कार्बन डायऑक्साईड. मॉलिक्युलर वेट ऑफ कार्बन डायऑक्साईड किती आहे? 44. कार्बन 12, ऑक्सिजन किती आहे? 32. दोघांचं ॲडिशन. हे किती आहे? 16+16. कार्बनचं वेट किती आहे? 12. 12 ग्राम ऑफ कार्बन कंबाईंड विथ 32 ग्राम ऑफ ऑक्सिजन इट गिव्स 44 ग्राम्स ऑफ कार्बन डायऑक्साईड. आपल्या प्रॉब्लेममध्ये किती ग्राम आहे? 24 ग्राम्स ऑफ कार्बन
किती ऑक्सिजन लागतो तुम्हाला आणि हे किती तयार झालंय 88 ग्राम्स ऑफ कार्बन डायऑक्साइड. 12 ला तुम्ही डबल केला, 44 ला आपण डबल केला 88, मग ऑक्सिजन सुद्धा किती लागल, द एक्स व्हॅल्यू इट विल बी 32 × 2, मग आपला आंसर येतो 64 ग्राम ऑफ ऑक्सिजन इज रिक्वायर्ड. किती ऑक्सिजन लागणार आहे आपल्याकडे, 64. 12 ला किती लागतो, 32, तर 24 ला किती लागणार आहे, इट विल बी डबल. 12 ला लागेल तो 12 ला लागतो आपल्याला 32. 24 ला किती लागणार आहे, 64. आणि मग कार्बन डायऑक्साइड किती तयार होईल, 88 ग्राम ऑफ कार्बन डायऑक्साइड. नेक्स्ट आहे कॅल्क्युलेट द मास ऑफ पोटॅशियम क्लोराईड. कॅल्क्युलेट मास ऑफ पोटॅशियम क्लोरेट KClO3 रिक्वायर्ड टू लिबरेट 6.72 लीटर्स और DM³ ऑफ ऑक्सिजन ऍट STP. मोलार मास मॉलिक्युलर वेट ऑफ पोटॅशियम क्लोरेट इज 122.5 ग्राम्स पर मोल. आपल्याकडे पोटॅशियम क्लोरेट दिलेलं आहे आणि पोटॅशियम क्लोरेट आहे, त्या पोटॅशियम क्लोरेटला आपण हीट करणार आहे, रिॲक्शन आहे आपली. कॅल्क्युलेट पोटॅशियम क्लोरेट हे पी एक्झाम्पल आहे, पी नंबरचं रिॲक्शन आहे, हीटिंग डिकम्पोजिशन. पोटॅशियम क्लोरेटला हीट केला की KCl आणि काय तयार होतो, 2 KCl आणि 3O2 काय तयार होतं, 3O2. आता याचं मॉलिक्युलर वेट दिलेलं आहे 122.5, हे कशाचं आहे, एका मॉलिक्युलचं वेट आहे 122.5, एवढं मॉलिक्युल आहे, वन मॉलिक्युल. किती गॅस लिबरेट करतो, 6.72 DM³. कॅल्क्युलेट मास ऑफ रिक्वायर्ड टू लिबरेट, हे रिक्वायर्ड एवढा लिबरेट करण्यासाठी किती पोटॅशियम क्लोरेट लागतो ते बघायचं. मग आता आपल्याकडे किती रिॲक्शन आहे, 2 मोल्स आहे, म्हणजे 2 × 122.5 ग्राम्स ऑफ पोटॅशियम क्लोरेट लिबरेट 3 मोल्स ऑफ ऑक्सिजन. एवढा KClO3 2 मोल एवढा KClO3 किती मोल ऑक्सिजन लिबरेट करणार आहे, 3 मोल. आपल्याला काय पाहिजे, 3 मोल. 1 मोल म्हणजे किती लिटर आहे आपल्याकडे STP ला, 22.4 DM³ किंवा लिटर. मग 2 × 1 ह्याला मल्टिप्लाय करून घ्या, 144 × 145 येतं, 245 ग्राम्स ऑफ पोटॅशियम क्लोरेट लिबरेट 3 मोल्स 22.4 लिटर और DM³ ऑफ गॅस. एवढा गॅस तो काय करेल, लिबरेट. आपल्याला विचारला आहे 67.2 DM³ 245 ग्राम ऑफ KClO3 मीन्स 67.2 DM³ 245 ग्राम्स ऑफ KClO3 रिक्वायर्ड. तुम्हाला आहे 6.72 DM³ रिक्वायर्ड्स वॉट मास. पॉईंट एक न सरकला, 67.2 आहे, आता इकडे घेतला तर हे किती आला, 6.7. मग याचा सुद्धा एक पॉईंट इकडे घ्यायचा, आन्सर येतं 24 ग्राम्स ऑफ KClO3. इन दिस वे 24.5 ग्राम्स ऑफ KClO3 इज रिक्वायर्ड फॉर लिबरेशन ऑफ दिस मच अमाऊंट ऑफ ऑक्सिजन. एवढं तुम्हाला KClO3 पाहिजे. इन दिस वे नाव वी मॅनेज टू सॉल्व मॅक्झिमम प्रॉब्लेम्स विच आर बेस्ड ऑन स्टायकोमेट्रिक कॅल्क्युलेशन, डिटर्मिनेशन ऑफ सम इम्पेरिकल फॉर्मुला. प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस केल्यानंतर प्रॉब्लेम्स सॉल्व होतील. आधी सॉल्व्ड प्रॉब्लेम्स घ्या बुकमधले आणि त्याच्यानंतर अनसॉल्व्ड प्रॉब्लेम्स घ्या. प्रॉब्लेम झाल्यानंतरच MCQ सॉल्व करायला सुरुवात. बेसिक आहे 1 मोल
म्हणजे किती मॉलिक्यूल्स, वन मोल म्हणजे किती ॲटम्स, वन मोल म्हणजे किती व्हॉल्यूम, याच्यावर हे सगळे प्रॉब्लेम्स बेस्ड आहेत. अजून नेक्स्ट पिरियडमध्ये जर आपल्याला भेटला तर आपण काय करू, काही अजून एक्स्ट्रा प्रॉब्लेम्स घेऊ, पण आत्ता बेसिक एवढे प्रॉब्लेम्स तुम्हाला ठीक आहे. तर स्टेट बोर्डच्या CBSEच्या बुकच्या खालचे जे एक्सरसाइजमधले प्रॉब्लेम आहे ते तुम्ही सॉल्व करा. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच.